दावडे शिक्षणाचे बावडे विनोद दावडे शिक्षणाचे बावडे लाखो शिक्षकांना आत्महत्या करायला लावणार आहे शिक्षण मंत्री आता आंबेडकर साहेब पूर्ण महाराष्ट्रभर दौरे काढून काही दिवसात सर्वांच्या भेटीला भाग आहे म्हणून फक्त एकच वादळ करू शकतो ते म्हणजे संभाजी शिरसाट हे वादळ आहे. ह्या वादळाविषयी बोलावं तितकं कमी आहे लक्षात घ्या. घोषित शाळा असो किंवा गेली 5-6 वर्षापासूनच त्यांचं कार्य जर पाहिलं तर या सगळ्या लोकांना न्याय देण्याचं आणि अधिकाऱ्यांना त्याच्याच भाषेत जाब विचारण्याचं काम संभाजी शिरसाट सर यांनी केलेलं आहे. ते म्हणेल सर कर्तृत्वाच्या गरुड पंखांना बळ मिळावे आकांक्षाचे, कर्तृत्वाच्या गरुड पंखांना बळ मिळावे आकांक्षाचे आणि तुमच्या आता असं. मी या ठिकाणी महाराष्ट्र राज्य शिक्षक सेनेच्या वतीने पुणे विभागीय अध्यक्ष संभाजी शिरसाट या ठिकाणी शिक्षकांच्या विविध प्रश्नाच्या संदर्भामध्ये त्यामध्ये प्रामुख्याने विनाअनुदानित शिक्षकांचे प्रश्न ज्यामध्ये 20% 100% अनुदान मिळालं पाहिजे, विनाअनुदानित शाळा तात्काळ घोषित केल्या पाहिजेत व 1 आणि 2 जुलैच्या ज्या शाळा आहेत त्यांना तात्काळ निधीसहित वेतन दिलं पाहिजे. या ठिकाणी यासाठी बहुसंख्य संख्येने शिक्षक या ठिकाणी सहभागी झालेले आहेत आणि आक्रोश मोर्चा या ठिकाणी काढण्यात आलेला आहे. आणि इंग्रजी शाळाचे सरसकट वाटप करून शासन ज्या पद्धतीने मराठी शाळा बंद करण्याचा डाव टाकत आहे किंवा घाव घालत आहे याचा या ठिकाणी विरोध करण्यासाठी निषेध करण्यासाठी या ठिकाणी या आक्रोश मोर्चा या ठिकाणी काढण्यात आलेला आहे. सदर मागण्या मान्य न झाल्यास सदर महाराष्ट्र राज्य शिक्षक सेना या राज्यस्तरीय संघटनेमार्फत मुख्यमंत्र्यांच्या निवासस्थानाच्या समोर त्या ठिकाणी मोर्चा काढण्यात येईल व त्या ठिकाणी मागण्या प्रचंड स्वरूपामध्ये त्या ठिकाणी रोष व्यक्त करून मागण्या मान्य करून घेण्यात येतील. सर ह्या ज्या मागण्या तुमच्या कुणामुळे प्रलंबित आहेत, कोण याला कारणीभूत आहे वाटतं? हे मोठ्या प्रमाणामध्ये राज्यस्तरीय मागण्या आहेत. राज्य पातळीवर ज्या पद्धतीने धोरण लकवा ज्याला म्हणता येईल जो आज घेतला जातो आहे त्याच्यामुळे शिक्षकांचे प्रश्न आहेत. याच्यामध्ये प्रामुख्याने शिक्षण सेवक महाराष्ट्रामधले 3 ते 4 हजार हे आज रस्त्यावर आलेले आहेत. ज्यांची 3 वर्षाची सेवा पूर्ण झाली होती त्याही लोकांच्या नोकऱ्या धोक्यात आल्या होत्या, परंतु केवळ संघटनेने त्या संदर्भात संघर्ष केला. त्याच्यामुळे शिक्षण सेवक 3 वर्षावाले तरी वाचले, त्यापैकी बहुतांशी वाचले, पण 3 वर्षापेक्षा कमी सेवा ज्यांची होती त्या सगळ्या शिक्षण सेवकांना मात्र यांनी घरचा रस्ता दाखवला, तो त्यांना देता येत नाही. याचं कारण असं आहे की हे सगळे शिक्षण सेवक विषयाची निकट म्हणून राज्य शासनाने मंजूर केलेल्या पदावर नियुक्त केल्या गेले होते, त्यामुळे त्यांच्या सेवा समाप्त होऊ शकत नाहीत. आणि अशाच प्रकारच्या अन्य ज्या समस्या आहेत त्या सगळ्या राज्यस्तरावर प्रलंबित आहेत. राज्यस्तरावरून जोपर्यंत याचा निर्णय होत नाही तोपर्यंत आम्ही आमचा निर्धार व्यक्त केलेला आहे. संपूर्ण जिल्ह्यामध्ये महाराष्ट्रामध्ये एकही जिल्हा आता शिल्लक नाही की ज्या जिल्ह्यामध्ये शिक्षक सेनेच्या वतीने मोठ्या प्रमाणामध्ये आक्रोश मोर्चे आंदोलनं आणि अशा प्रकारच्या ह्या घोषणा देण्याची कारवाई ही सुरू नाही असा एकही जिल्हा तुम्हाला महाराष्ट्रामध्ये सापडणार नाही. नाटक करणारे